नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. फोंडाघाट बावीचे बाटले येथे गवारड्यांचा मुक्त वावर वाढलाय. गवारडे शेतात येऊन शेतीची नासधूस करतायत, त्यामुळे भातशेतीची अपरिमित हानी होते आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात लंपी आजारानं डोकं वर काढलं असून काही भागात या आजाराचा उद्रेक झालाय. सध्या 300 जनावरं बाधित असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तसंच जुलै महिन्यात 10 जनावरांचा या आजारानं मृत्यू देखील झालाय. कणकवली तालुक्यातील हरकुळ खुर्द या गावातील एका 28 वर्षीय तरुणानं गळफास लावून आत्महत्या केली आहे. संदीप विनायक घुले असं त्याचं नाव आहे. मात्र आत्महत्या करण्यामागचं कारण समजू शकलं नाही. नाटळे येथील मुसळा धबधबा पर्यटकांचं आकर्षण ठरतोय. 350 फुटांवरून कोसळणाऱ्या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक या ठिकाणी गर्दी करतायत, परंतु प्राथमिक सुविधांची वणवं असल्यानं पर्यटकांची गैरसोय होते. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी खो घातल्यामुळेच आडाळी एमआयडीसीतील प्लॉट उद्योजकांना अद्यापपर्यंत वाटप झाले नाहीयेत. त्यामुळे येत्या 15 दिवसात याबाबत ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा सत्तेत असलो तरी ग्रामस्थांना घेऊन आंदोलन करू, असा इशारा भाजप नेते राजन तेली यांनी दिलाय. कारिवडे येथील देवस्थानची तोडफोड केल्याप्रकरणी तसेच पुजाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी ग्रामस्थ आक्रमक झालेत. संबंधितांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी सावंतवाडी पोलीस ठाण्याला धडक दिली. 9 जुलै रोजी पुजाऱ्यांना मारहाण करत मंदिरातील त्रिशूळ तोडण्याचा प्रयत्न गणपत गोसावी यांनी केला होता. यावर ग्रामस्थ आक्रमक झाले. लवकरात लवकर कारवाईची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.